नमस्कार. आज आपण कोथिंबिरीची भजी बघणार आहोत. कोथिंबीर चांगली स्वच्छ धुवून घेतली आहे आणि आता बारीक चिरून घ्यायची आहे. आपल्याला बारीक चिरून घेऊया. यामध्ये आपण कोवळे देठ पण घेतले आहे. कोवळे देठ असतात ते पण घ्यायचे. एकदम बारीक नाही आणि एकदम जाड नाही, असं मीडियम कापून घेतली आहे. आपल्याला पाहिजे तेवढी घ्यायची आहे. मी एक जुडी घेतली आहे. काय पाहिजे? कोथिंबीर एका भांड्यात काढून घेऊया. कोथिंबीर कापून झाली आहे. आपण 5-6 लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहे, ते आपण किसून घेणार आहोत. भांड्यातच किसून घेते आहे. लसूण लागेल का? हा, घेऊ. एक इंच आल्याचा तुकडा घेतला आहे, तो पण आपण किसून घेणार आहोत. आला लसूण किसून झालं आहे. एक मोठा कांदा उभा चिरून घेतला आहे, पातळ चिरायचा आहे.
थोडासा मीठ अगोदर घालून घेऊया. हे साहित्य आपण जे एकत्र केलंय ते मिक्स करून घेऊया. मस्त खाली आज 30% आहे. कांद्याची भजी मस्त बनवूया. आता आपण थोडं थोडं बेसन पीठ घालणार आहोत. 1 वाटी मी बेसन पीठ घेतलं आहे. थोडं थोडं घालायचं आहे. हळद घालूया. एक चमचा आपण मिरची पावडर घालणार आहोत. थोडीशी अजून. अजून थोडंसं बेसन घालूया. आता आपण थोडंसं पाणी वापरणार आहोत. असं सर्व साहित्य एकजीव करून घेऊया. ओवा. किती होतं. हे काढून दे. नाही तांदळाचं पीठ. पैसे घे ना. इकडे डबी नेलेली आहे का दोन्ही तिने.
1 चमचा आपण तांदळाचं पीठ घेणार आहोत. थोडस थोडं बेसनातून घेतलं. चवीनुसार मीठ आपण थोडं घातलं होतं. मिळालं. तेच तर होते ते. संपलं असेल. फक्त संपलं. हे बघ. खोल. छोटा पाव चमचा आपण ओवा घालतो आहे. ओव्याने भजीचे पचन चांगले होते आणि टेस्ट छान लागते. चांगलं एक जीव झाला आहे. गॅस लावूया. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. मिठाचं हे काम झालं ना तुझं त्याचं मिठाचं. हा. टिश्यू पेपर घेतला आहे. याच्यावरती आपण भजी काढून घेणार आहोत.
तापलं नाही. तेल चांगलं तापून दे. तेल तापल्यानंतर आपण मीडियम गॅसवरती भजी करणार आहोत. परत बघूया तेल चांगलं तापलंय का. हा, आता तेल चांगलं तापलं आहे. भजी तळायला घेऊया. छोटी मोठी तुम्हाला जशी पाहिजे तशी तुम्ही करू शकता. गॅस मीडियम आचेवरती ठेवला आहे. हिताली 1611 यांनी म्हटलंय मस्त काकी. अरे वा. आणि कमल डोंगरे यांनी हाय म्हटलंय. धन्यवाद. धन्यवाद तुम्हाला. छान मस्त खरपूस भाजून घ्यायची आहे. गॅस लो फास्ट. गॅस मिडियम वरती ठेवलाय मी. स्लो गॅस ठेवलं तर तेल भरपूर लागतं आणि भजी तेल जास्त खेचून घेतात आणि तेलकट होतात. त्यामुळे मीडियम आचेवरतीच तळण्याचे पदार्थ करून घ्यायचे. यामध्ये मी सोडा वापरला नाहीये. कोणाला पाहिजे असेल तर वापरू शकता सोडा. भजी चांगली खरपूस तळून आली आहे. काढून घेऊया. मस्त कोथिंबीर भजीचा वास सुटला आहे.
आज 31 साठी म्हटलं साधं सोपं एक काहीतरी पदार्थ दाखवूया. त्यासाठी ही कोथिंबिरीची भजी दाखवत आहे. आज तुम्ही पण 31 साठी नक्की करा. थोडस कमी. मीठ प्रॉब्लेम आहे. नलिनी जी आहेत त्यांनी हॅलो म्हटलंय. नमस्कार. हिताली 1611 यम्मी माझं फेवरेट. राहुल कर्डक लुक्स टेस्टी. धन्यवाद. काढून घेऊया. राहुल कर्डक म्हटले हिताली सोबत माझं पण फेवरेट. खरंच असतात तर इथे टेस्ट केली असती. आज 31 ला एकादशी आल्यामुळे सगळं व्हेज जेवण आहे. आज आमचा पूर्ण व्हेज जेवण आहे. थोडंसं बंद केलेलं.